बरी चल मग असं वाद येतं ना वाद लावतो का यश पुढे लाव पुढे बिया खुशी होते चप्पल घातलं नाडे लांब तुका जोक सांगा जोक आता निघतं चालू केलं कॅमेरा मी मग अजून बघत नाही मी कॅमेरा चालू आहे का नाही तो जाऊ नको सगळ्याला पाया पडून झालं की मग ह्या ठेवू पाणी सुरू तिथं ठेवत होतं ह्या काय खोबरा शिरवून अडे मग अडसून येतो लो काटतच थोडंसून इसून समीला सांगते इसून दिसतो व्यवस्थित काकी पण दिसता व्यवस्थित आहे तो झाडे आडल्याने माझ्या लक्षात येईल निरंजन
पाणी काढू का पाणी काढून ती साईड घेऊ बुळबुळीत पडशील तर त्या काय पडतं एकदम घट्ट लावून अगरबत्ती घे आणि घंटा घे ऐकला एकदम घट्ट लावून नको इतकं लाव खुशी या परी टाकी आले का ते काय काय येतं ना अरे थोडंसं ती आडू होती आपल्याकडे झालं एकदा घेऊन झालं माझ्याकडे आता पेट्रोलो घंटावाला मी पुढे येते हा पुढे जाते दिया तर मी पण नाही काढू चला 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 खुशी चलत होती खुशी
बाल चूडामणी देवाचं डाव्या मागडा देवा मोम म्हणायचा नाव घेतलं सकुटुंबानां सर्वेषां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं तथा च सौभाग्य सन्तति प्राप्त्यर्थम् अस्माकं सकुटुम्बानां सर्वेषां क्षेमता सिद्ध्यर्थं तथा च देवी वंशा देवी देवता कृपा प्रसाद प्राप्त्यर्थं तथा च पूजन करिष्ये नमस्कार करायचो त्यांच्याकडे नवऱ्याच नमस्कार तुझं पायांका त्याच्या हातला नमस्कार कर त्याला नको कुठं नको हा नमस्कार हात लावून नमस्कार करा देवीकडे पुष्पाड हा पुष्पाड नमस्कारो मी अगरबत्ती दिवाळी दाखव धूप सुख समजे पुण्या परिवर्तन भगवान